हाय फ्रेंड्स, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या पिरियडमध्ये दररोज एक पेपर सॉल्व्ह करत आहोत. मागच्या पेपरमध्ये आपण तांत्रिकचे 40 प्रश्न पाहिले होते. आज आपण 2015चा साताराचा पेपर पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये तांत्रिकचे 40 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आणि आज प्रयत्न करू की आपण 3 ते 4 पेपर मधले प्रश्न पाहण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आता एक्झामची डेट आता जवळजवळ येत आहे, तर जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न करू. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर व्हिडिओला लाईक करणे विषय दोन शेअर सुद्धा करा. आणि तुम्ही सुद्धा आरोग्य भरतीची परीक्षा देत असाल, आपली बॅच जॉईन करायची असेल तांत्रिक प्रश्नाचे, खाली मोबाईल नंबर स्कूल त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ज्याच्यामध्ये तुम्हाला 30 व्हिडिओ लेक्चर्स प्राप्त होतील. तांत्रिकच्या सगळ्या टॉपिकवर एक्सप्लेनेशन सहित सगळ्या नोट्स तांत्रिकच्या भेटतील आणि 10 टेस्ट पेपर सुद्धा दिले जातील. आणि हे सगळी बॅच नामात्र 300 रुपयामध्ये तुम्ही जॉईन करू शकता आणि टेस्ट सिरीज फक्त 100 रुपयामध्ये जॉईन करू शकता. तर ज्याला कोणाला जॉईन व्हायचं आहे, खाली मोबाईल नंबर स्कूल त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जॉईन करू शकता. तर चला वेळ न करता आपण आजचा हा साताराचा पेपर पाहूया. मित्रांनो, भारतातील सगळ्यात मोठं ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म अनअकॅडमी आता एमपीएससी अवेलेबल झालाय. आणि सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की 23 ऑक्टोबरला कंबाईनच्या मेन्सची तयारी करण्यासाठी एक मॉक टेस्ट होणार आहे. सकाळी 10 ते 11 वाजताच्या दरम्यान लवकरात लवकर याच्यात तुम्ही एनरोल करू शकता. तसंच राज्यसेवा इंटिग्रेटेड स्कॉलरशिप टेस्ट होणार आहे 24 ऑक्टोबरला सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत. आणि याच्यात फर्स्ट रँक पासून तर 20 रँक पर्यंत येणाऱ्या विद्यार्थ्यांना 1 वर्षासाठीची सबस्क्रिप्शनची स्कॉलरशिप सुद्धा भेटणार आहे. आणि या दोन्ही टेस्ट तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट द्यायचे असेल तर तुम्हाला कोड यूज करावा लागेल SOHEL1010. हा कोड यूज करून तुम्ही दोन्ही टेस्ट या फ्री ऑफ कॉस्ट देऊ शकता. आणि अनअकॅडमीवर बरेचसे प्लस फीचर्स अवेलेबल आहेत, ज्यांचा फायदा उचला. घरी बसल्या आपल्या सगळ्या विषयाची तुम्हाला तयारी करता येईल. आणि या सगळ्यांचा फायदा उचलण्यासाठी तुम्ही कोड यूज करू शकता 1010, तुम्हाला डिस्काउंट भेटून जाईल. आणि एमपीएससीच्या सगळ्या बॅचेसची मित्रांनो प्राइस हाईक होणार आहे, प्राइस वाढणार आहे. तर उशीर न करता आजच सगळ्या बाईंचा बॅच जॉईन करायचा असेल तर जॉईन करून घ्या, नंतर नाही तर तुम्हाला जास्तीचा भूर्दंड लागू शकतो. प्रश्न क्रमांक 1, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमात कोणते आजार येतात? ओके, तर राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम याच्यात येणारे रोग आहेत हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया व हत्तीरोग. याचा समावेश या राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमात होत असतो. प्रश्न क्रमांक 2, डासांच्या अवस्था किती असतात? तर डासांच्या एकूण 4 अवस्था आहेत. प्रश्न क्रमांक 3, हिवतापाचा अधिशयन काळ किती दिवसांचा असतो? तर हिवतापाचा अधिशयन काळ हा 10 ते 14 दिवसांचा आहे. लक्षात ठेवा, 10 ते 14 दिवस. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 4, हिवतापाचे प्रकार किती आहेत? तर हिवतापाचे एकूण 4 प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक 5, डेंग्यूची लक्षणे काय आहेत? तर डेंग्यूची लक्षणे आहे मित्रांनो तीव्र ताप, डोळ्यांच्या खोबण्यात दुखणे, अंगाकारणे किंवा पुरळ येणे, अंग दुखणे, अंगावर पुरळ येणे या प्रकारची लक्षण आहे. ऑप्शन नंबर 2 याचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 6, अॅनाफिलिस डासांची आळी पाण्यावर रिकामी जागा तरंगते. कशी तरंगते? तर ती पाण्यावर समांतर तरंगते, समांतर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 7 बघा, हत्ती रोगाचा रक्त नमुना कधी घेतात? दिवसा, सकाळी, रात्री की संध्याकाळी? आणि जो हत्ती रोग आहे त्याचा नमुना रात्री घेतला जाते आणि सगळ्यात बेस्ट टाइम याच्यासाठी मानले जाते रात्री 10 ते 2च्या दरम्यानचं. आणि या वेळेतच याचा नमुना घेण्याची योग्य वेळ मानली जाते. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या डासाला टायगर मॉस्किटो म्हटलं जाते? तर एडिस इजिप्ती या डासाला टायगर मॉस्किटो म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 9, हिवतापाचे जनक कोणाला म्हणतात? तर हिवतापाचं जनक म्हटलं जाते डॉक्टर रोनाल्ड रॉस यांना. ओके. प्रश्न क्रमांक 10, हिवतापाच्या प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स मध्ये किती दिवस उपचार देतात? तर यामध्ये एकूण 14 दिवस उपचार दिला जाते. हिवतापाच्या प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स मध्ये 14 दिवसांचा उपचार दिला जातो. प्रश्न क्रमांक 11, क्षयरोगाचा सर्वसामान्य म्हणजे नेहमीचा प्रकार कोणता आहे? तर क्षयरोगाचा जो सर्वसामान्य प्रकार आहे तो फुफ्फुसाचा क्षयरोग. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 12, फुफ्फुसाच्या क्षयरोगाचा निदान करण्याची उत्तम पद्धती कोणती आहे? तर याचं निदान करण्याची उत्तम पद्धती आहे थुंकी तपासणी करणे. प्रश्न क्रमांक 13, डॉट्स म्हणजे काय? बघा, हा पुन्हा प्रश्न रिपीट झालाय, म्हणजे डॉट्सवर चांगला परीक्षेमध्ये भर देण्यात आलेला आहे प्रत्येक पेपरमध्ये. तर डॉट्सचा फुल फॉर्म होतो डायरेक्टली ऑब्झर्व ट्रीटमेंट शॉर्ट कोर्स. ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 14, डॉट्स प्रणालीमध्ये सर्वात महत्वाचे स्थान कोणाला दिले आहे? तर डॉट्स प्रणालीमध्ये सगळ्यात महत्वाचं स्थान हा क्षयरुग्ण यांना देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, रिकामी जागा हे टीबीच्या औषधाचं नाव नाही. रिफॅम्पसिन, पायरिझिनामाइड, अजून बघा 2 ऑप्शन इकडे वरच्या बाजूला आहे, स्टोपओमायसिन की सिट्रिझिन. तर याच्यातलं चौथं जे आहे ते याचं औषधाचं नाव नाहीये, सिट्रिझिन.
प्रश्न क्रमांक 16, क्षयरोगाची उच्च दर्जाची तपासणी करण्याची सर्वात जवळची म्हणजे IRL लॅब कोठे आहे? तर याची सगळ्यात जवळची लॅब आहे पुणे या ठिकाणी. क्षयरोगाची उच्च दर्जाची तपासणी करण्याची जवळची IRL लॅब पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 17, MDR TBचा लॉंग फॉर्म काय होतो? तर MDR TBचा लॉंग फॉर्म होतो मल्टी ड्रग रेझिस्टंट. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 18, क्षयरोग होऊ नये म्हणून 0 ते 1 वर्षाच्या बालकाला कोणती लस दिली जाते? तर क्षयरोग न होण्यासाठी 0 ते 1 वर्षाच्या बालकाला BCGची लस दिली जाते. प्रश्न क्रमांक 19, क्षयरोगाबाबत समाजामध्ये असणारा गैरसमज कोणता आहे? असे बरेचसे गैरसमज आहे, पण सगळ्यात जास्त जो पाहिले जातात त्याच्यामध्ये क्षयरोग अनुवांशिक आहे, फक्त गरिबांना होतो, क्षयरोग फक्त श्रीमंतांना होतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या धारणा प्रत्येक वर्गामध्ये सापडून येतात. म्हणजे अ ब क हे तिन्ही प्रकारच्या जे गैरसमज आहे ते समाजामध्ये पाहायला भेटतात. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 20, कोणत्या व्यक्तीला क्षयरोग होण्याची जास्त शक्यता असते? तर सगळ्यात जास्त शक्यता असते ती HIV पॉझिटिव्ह रुग्ण यांना क्षयरोग होण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते. प्रश्न क्रमांक 21, कोणत्या 2 औषधांना प्रतिकार निर्माण झाल्यास त्याला MDR घोषित केलं जातो? तर जे 2 औषध आहेत ते रिफॅम्पसिन आणि INH या 2 औषधांना प्रतिकार निर्माण झाल्यास त्याला MDR घोषित केलं जाते. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्रात TB रुग्णाचे NGO सॅनिटोरियम कुठे आहे? तर महाराष्ट्रामध्ये तो आहे सातारा या ठिकाणी. लक्षात ठेवा, सातारा. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 23, दैनंदिन काम करताना तुम्हाला राम हा रुग्ण आढळतो. त्याला ताप येत असतो. विचारपूस केल्यानंतर असे कळले की त्याला 2 आठवडे खोकला येत आहे. तर तुम्ही यापैकी काय कराल? खाली काही ऑप्शन्स दिली आहे, त्याच्यातलं सगळ्यात बेस्ट ऑप्शन या ठिकाणी फिट होतो. त्याला जवळच्या मान्यताप्राप्त थुंकी तपासणी केंद्रात पाठवाल. कशासाठी? क्षयरोगाचं निदान, म्हणजे त्याला क्षयरोग आहे की नाही हे तपासण्यासाठी. ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 24, MDR TB होऊ नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे? तर MDR ही TB होऊ नये म्हणून पूर्वीच्या औषधोपचार प्रत्यक्ष देखरेखीखाली पूर्ण केला पाहिजे. हे मल्टी ड्रग्स जे वरी आपण त्याचा फुल फॉर्म पाहिला होता, म्हणजे जे औषध आहे त्याच्यावर प्रतिकार निर्माण झाला तर MDR होतो, आणि ते होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे? तर पूर्वीच्या औषधोपचार प्रत्यक्ष देखरेखीखाली पूर्ण केला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 25, क्षयरोगाचा प्रसार थांबविण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे? तर याचा प्रसार थांबवण्यासाठी क्षयरोगाचे संशयित रुग्ण लवकरात लवकर शोधावे, संशयित रुग्णाची थुंकी तपासणी लवकरात लवकर करावी, आणि क्षय रुग्णांना लवकरात लवकर औषधोपचाराखाली आणावे. म्हणजे या सगळ्याच्या सगळ्या वरीलपैकी सर्व याचं उत्तर येणार. प्रश्न क्रमांक 26, आयुर्वेदात तिन्ही दोष नाश करणारा त्रिफळा म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 4, आवळा, हिरडा व बेहडा. आयुर्वेदात तिन्ही दोष नाश करणारा त्रिफळा म्हणजे कोणता आहे? आवळा, हिरडा व बेहडा. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 27, अंगावरचे दूध स्त्रियांमध्ये वाढविण्यासाठी हे उपयुक्त पडते. काय उपयुक्त पडते? अनअकॅडमीद्वारे MPSCच्या बरेचशा बॅचेस सुद्धा लॉन्च झाले आहे, ज्याच्यामध्ये 18 ऑक्टोबर पासून स्टार्ट झाली आहे कंबाईन कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच फॉर डिपार्टमेंटल PSI बॅच 1, आणि 20 ऑक्टोबर पासून स्टार्ट होत आहे फुल लेंथ इंटिग्रेटेड प्री आणि मेन्स बॅच फॉर कंबाईन एक्झाम 2022 साठीची. सगळे मेंटर्स तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे आणि यांची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि 27 ऑक्टोबर पासून सुरू होत आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह इंटिग्रेटेड प्री आणि मेन्स बॅच फॉर राज्यसेवा एक्झाम बॅच नंबर 19. सगळे मेंटर्स तुम्हाला स्क्रीनवर आहे. आजच मित्रांनो या बॅच जॉईन करा आणि आपली MPSCची एक पोस्ट पक्की करा. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, शतावरी. प्रश्न क्रमांक 28, लसणाची कांडी लहान मुलांना गळ्यात बांधतात याच्या पाठीमागचं कारण काय आहे? तर शास्त्रीय कारण त्याच्या पाठीमागचं आहे की बॅक्टेरिया वाढण्यास प्रतिबंध करणारे गुणधर्म त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे ते लहान मुलांच्या गळ्यामध्ये पहिली काळी बांधली जायची. प्रश्न क्रमांक 29, कशात कुकुरमिन असून त्याचा उपयोग रोग प्रतिकार शक्तीसाठी व रक्त शुद्धीकरणासाठी केला जातो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर 3, हळद. प्रश्न क्रमांक 30 पाहूया. भाज्या वापरण्याआधी त्या धुवून चिराव्या, चिरून धुवाव्या, धुण्याची आवश्यकता नाही, काही केले तरी फरक पडत नाही. बघा हे मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की नेहमी पहिले धुतल्या पाहिजे नंतर चिरल्या पाहिजे, कारण चिरल्यानंतर त्याच्यातलं जे उपयोगी पदार्थ आहे तो सगळा पाण्यासोबत वाहून जातो, त्याच्यामुळे चिरण्याच्या आधी त्यांना धुतलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 31, मूत्रपिंड निकामी झालेल्या माणसांनी शक्यतो हे टाळावे. काय टाळलं पाहिजे? तर त्यांनी प्रथिने यांचं सेवन टाळलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 32, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी कुठले जीवनसत्व महत्वाचे ठरतात? तर रोगप्रतिकार वाढवण्यासाठी अ, क, ई हे सगळेच्या सगळे म्हणजे वरील सर्वच उपयोगी पडतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. क्रमांक 33, महिलांमध्ये मासिक पाळीत रक्तस्राव झाल्याने रिकामी जागा. खालील ऑप्शन पैकी तर रिकामी जागेत काय येईल? तर तिथे येतो
लोहाचे प्रमाण कमी होत असल्याने लोहयुक्त पदार्थासोबत व्हिटॅमिन सी व B6 चे सेवनही त्यांनी जास्तीत जास्त केलं पाहिजे या कालावधीमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 34. हातसडीचे तांदूळ अथवा कोंडायुक्त आटा हे पॉलिश केलेल्या तांदळापेक्षा अथवा मैद्यापेक्षा जास्त पौष्टिक आहे. याच्या पाठीमागचं कारण काय असतं? त्याच्या पाठीमागचं कारण आहे की थायमिन व व्हिटॅमिन कर्बोदकांना पचविण्यासाठी आवश्यक असते व ते तांदळात व गहूत राहते. त्याच्यामुळं हातसडीचे तांदूळ अथवा कोंडायुक्त आटा हे पॉलिश केलेल्या तांदळापेक्षा अथवा मैद्यापेक्षा जास्त पौष्टिक असतो. प्रश्न क्रमांक 35. कर्करोग म्हणजे काय? तर कर्करोग म्हणजे असते शरीरातील पेशीची अमर्यादित वाढ म्हणजेच कर्करोग. प्रश्न क्रमांक 36. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे रिकामी जागा याची झीज होते. तर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे दातांची झीज होते. प्रश्न क्रमांक 37 पाहूया. हायपोथायरॉइडचे प्रमाण पुरुषापेक्षा महिलात जास्त आहे. हे विधान काय आहे? सत्य आहे की सत्य आहे? खाली ऑप्शन दिले आहे, त्याच्यापैकी योग्य पर्याय कोणता आहे? तर हा जो विधान आहे सत्य आहे व त्यासाठी हॉर्मोनचे जास्त बदल हा एक कारण असू शकते. प्रश्न क्रमांक 38 पाहूया. थॅलेसेमिया आजारात सतत रक्त दिल्याने शरीरात लोहाचे प्रमाण वाढते व ते कमी करण्यासाठी काय करावं लागते? तर यासाठी किलेशन ही पद्धत करावी लागते. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 39. भीतीदायक परिस्थिती निर्माण झाल्याने शरीरात रिकामी जागाची निर्मिती होते. तर भीतीदायक परिस्थिती निर्माण झाल्याने ॲड्रेलिनची आपल्या शरीरामध्ये निर्मिती होते. प्रश्न क्रमांक 40. सतत दारू पिणाऱ्या व्यक्तीस व झोप न लागणे अथवा ताणात राहणाऱ्या व्यक्तीस व्हिटॅमिन द्यायचे असल्यास कोणते योग्य राहील? तर अशा प्रकारच्या व्यक्तीस थायमिन व्हिटॅमिन देणे अतिशय योग्य राहते. तर या प्रकारे मित्रांनो आपला इथं हा पेपर संपतो. याच्यातले 40 तांत्रिक प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केले. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, मित्रांनो शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद. मित्रांनो अनअकॅडमीवर बरेचसे डिस्काउंट तुम्हाला सबस्क्रिप्शनवर भेटून जातील एका महिन्याचं. तसंच 24 महिन्यापर्यंतचे सगळे रेट आणि डिस्काउंट तुम्हाला इथे दिसत आहे. सोबतच तुम्ही कोड यूज केला SOHEL1010 तर तुम्हाला अजून जास्त डिस्काउंट इथं प्राप्त होतील. तर आजच अनअकॅडमी ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा आणि एमपीएससी तयारीला लागा.